All, good morning. Good morning, sir. ओके कालपर्यंत आपण एनकॅप्सुलेशन पर्यंत पाहिलं होतं आणि आज आपण जावा पॅकेजेस आणि पुढच्या कन्सेप्ट पाहणार आहे. तर जावा पॅकेजेस म्हणजे काय, पॅकेज आपण कसे डिक्लेअर करतो आणि का डिक्लेअर करतो. अ पॅकेज इज इन जावा इज यूज टू ग्रुप रिलेटेड क्लासेस. म्हणजे एका पॅकेज मध्ये आपण समजा एक फंक्शनलिटी आहे, लोन, एक बँक आहे आणि बँकेचे काही डिपार्टमेंट आहेत आणि लोन एक डिपार्टमेंट आहे आणि लोन मध्ये डिफरंट लोन्स आहेत. तर जसे कार लोन झालं, होम लोन झालं किंवा अजून काही लोन्स, गोल्ड लोन. तर हे सर्व या प्रत्येक फंक्शनलिटीसाठी जो क्लास आपण क्रिएट करणार तो आपण त्या लोन पॅकेज मध्ये पुट करणार. लोन पॅकेज मध्ये त्याला आपण डिक्लेअर करणार. इथे काय म्हणतात, थिंक ऑफ इट ॲज अ फोल्डर इन अ फाईल डायरेक्टरी. एखाद्या फोल्डर, एखाद्या फाईल डायरेक्टरी मध्ये जसं असतं तसं एखादं मल्टिपल क्लासेस एका पॅकेज मध्ये असतात. वी यूज पॅकेजेस टू अवॉइड नेम कन्फ्लिक्ट्स अँड टू राईट अ बेटर मेंटेनेबल कोड. आपण कोड इथे मेंटेन करतो आणि कन्फ्लिक्ट असतं, नेम कन्फ्लिक्ट, त्याला अवॉइड करण्यासाठी आपण पॅकेजेसचा यूज करतो. पॅकेजेस दोन कॅटेगरीज मध्ये डिवाइड होतात. बिल्ट इन पॅकेजेस, हे जे पॅकेजेस असतात ते जावा प्रोव्हाइड करतो आणि आपण आपले स्वतःचे युजर डिफाईन्ड पॅकेज डिक्लेअर करू शकतो, क्रिएट करू शकतो. समजा इथे जर पाहायचं झालं तर हे जे ऍबस्ट्रॅक्ट डेमो आहे किंवा कास्टिंग एक्झाम्पल आहे, हे युजर डिफाईन्ड पॅकेजेस झाले. आणि हा जो इम्पोर्ट केला गेलाय हा हा कुठला पॅकेज आहे, जावा डॉट युटिल डॉट अरेज. हा एक पॅकेज आहे, हा बिल्ट इन पॅकेज आहे, हा जावा आपल्याला प्रोव्हाइड करतो. जावाने ऑलरेडी काही पॅकेजेस बनवले आहेत आणि त्यांच्यामध्ये ते क्लासेस डिक्लेअर केलेले आहेत ज्यांचा आपल्याला आपण यूज करू शकतो. तर अरेज हा एक इथे क्लास आहे आणि तो कुठल्या पॅकेजेस मध्ये आहे, तर जावा डॉट युटिल पॅकेज मध्ये आहे. आणि हे सर्व दिसतात तुम्हाला. जावा डॉट युटिल डॉट स्ट्रीम, स्ट्रीम सपोर्ट, हा स्ट्रीम सपोर्ट एक क्लास झाला जो जावा डॉट युटिल डॉट स्ट्रीम पॅकेज मध्ये आहे. किंवा जावा डॉट युटिल डॉट फंक्शन, हा कंज्युमर नावाचा इंटरफेस आहे, तर तो या पॅकेज मध्ये डिक्लेअर केलेला आहे, जावा डॉट युटिल डॉट फंक्शन. त्यानंतर बिल्ट इन पॅकेजेस. The Java API is a library of pre-written classes that are free to use. हे free to use असतं and included in the Java development environment. तर import single class, हा हा पॅकेज नेम असतं आणि इथे क्लासचं नाव असतं ज्याला आपल्याला इम्पोर्ट करावं लागतं. आणि एखादं पॅकेजेस म्हणजे त्या पॅकेज मधले सर्व क्लासेस जर आपल्याला पाहिजे असतील तर आपण पॅकेज नेम डॉट स्टार प्रोव्हाइड करतो. आपण स्टार प्रोव्हाइड करतो. जर इथे जर सांगायचं झालं तर इथे आपण सिंगल क्लास हे करतोय, इम्पोर्ट करतोय या पॅकेज मधून जावा डॉट युटिल. बट मला काय करायचं, तर जावा डॉट युटिल मधले सर्व क्लासेस मला हे करायचे, इम्पोर्ट करायचे, तर मी काय करणार, सिम्पली स्टार पुट करणार. स्टार पुट केल्यानंतर या पॅकेज मध्ये जे काही क्लासेस, जेवढे काही क्लासेस असतील ते सर्व इथं आपण इम्पोर्ट केले असं गृहीत धरलं, म्हणजे समजलं जातं. त्यानंतर इम्पोर्ट क्लास. आता स्कॅनर हा एक क्लास आहे जावा मध्ये ज्याचा आपण युजर कडून इनपुट घेण्यासाठी यूज करतो. इफ यू फाइंड अ क्लास you want to use, for example the scanner class which is used to get user input घेण्यासाठी तो यूज होतो. write the following code, तर हा कोड आपल्याला लिहावा लागतो. तर java dot util हे झालं पॅकेज नाम, पॅकेज नेम, अँड स्कॅनर इज अ क्लास ऑफ द java dot util पॅकेज. हा झाला त्या java dot util पॅकेजचा क्लास. To use the scanner class, create an object of a class and use any of the
available method found in the scanner class documentation. त्यानंतर नेक्स्ट लाईन ही जी मेथड आहे ती या स्कॅनर क्लास मधली मेथड आहे, which is used to read a complete line. ही मेथड कशासाठी यूज करतो आपण, तर कंप्लीट लाईन रीड करण्यासाठी यूज करतो. तर युजर कडून इनपुट कसं घ्यायचं, तर स्कॅनर क्लासचा ऑब्जेक्ट डिक्लेअर करायचा, ज्याच्यामध्ये आपल्याला एक पॅरामीटर पास करावा लागतो सिस्टीम डॉट इन नावाचा, आणि त्या ऑब्जेक्टच्या मदतीने स्कॅनर क्लासच्या ऑब्जेक्टच्या मदतीने आपण काय करतो, नेक्स्ट लाईन जी आपल्याला युजरची जी लाईन आहे ती रीड करण्यासाठी मदत करते. आणि इथं नेक्स्ट लाईनचं जे रिटर्न टाईप आहे तो आहे स्ट्रिंग, त्यामुळे आपल्याला स्ट्रिंग टाईपचं युजर इथं क्रिएट करावं लागलंय. युजरनी जो इनपुट आपल्याला पाठवेल तो आपण युजर नेम याच्यामध्ये स्टोअर करणार, आणि इथे आपण युजर नेम इज, समजा मी किशोर पाठवलं तर किशोर रीड होणार या नेक्स्ट लाईनला, आणि इथं माझं नाव म्हणजे हे जर स्ट्रिंगच्या समोर आपल्याला युजर नेम इज किशोर असं आपल्याला प्रिंट झालं दिसेल. तर याला आपण इथे पाहू शकतो. माय क्लास हा क्लास आहे. याला जर मी रन केलं, रन ॲज, रिनेम करायचं असेल तर इथे रेफॅक्टर मध्ये रिनेम करू शकतो आपण. तर इथे म्हणतंय एंटर युजर नेम. युजर नेम काय करायचं आपल्याला, एंटर करायचंय. ओके, आणि एंटर केल्यानंतर युजर नेम इज किशोर असं आपल्याला इथे प्रिंट झालं दिसतंय. तर स्कॅनर क्लासचा ऑब्जेक्ट स्कॅनर माय ऑब्जेक्ट इक्वल टू नो स्कॅनर सिस्टीम डॉट इन हे पॅरामीटर ऍज पॅरामीटर पास करावं लागतं. सिस्टीम हा एक क्लास आहे, फायनल क्लास जावा मध्ये तो, आणि हे इन जे आहे तर ते फायनल इनपुट स्ट्रिंग टाईपचं एक नल व्हॅल्यू आहे जी डिक्लेअर केलेली आहे सिस्टीम क्लासमध्ये. ही लाईन तर आपण स्वतः प्रिंट करतोय, बट इथे ऑब्जेक्ट डॉट नेक्स्ट लाईन ही लाईन आपल्याला हे युजर नेम रीड करण्यासाठी मदत करते. हे युजर नेम ती रीड करणार जी या स्ट्रिंग युजर नेम या व्हेरिएबल मध्ये आपण स्टोअर केलं याला, आणि ते आपण सिम्पली इथे युजर नेम इज या स्ट्रिंगच्या समोर आपण इथे ते प्रिंट करतोय. इम्पोर्ट अ पॅकेज. इम्पोर्ट जर करायचं असेल तर काय करायचं, इम्पोर्ट डॉट इम्पोर्ट जावा डॉट युटिल, आणि त्या पॅकेज मधले सर्व क्लासेस आपण इम्पोर्ट करतो. The following example will import all the classes in the java.util package. User defined packages. To create your own packages, you need to understand that Java uses a file system directory to store them, just like folder of your computer. तर हे पॅरेंट फोल्डर, हे चाइल्ड फोल्डर, आणि हे सब चाइल्ड, याच्यामध्ये आपण हा क्लास इथे डिक्लेअर केलाय माय पॅकेज क्लास. या प्रकारे आपण युजर डिफाईन्ड पॅकेजेस डिक्लेअर करू शकतो. आणि टू क्रिएट अ पॅकेज यूज अ पॅकेज कीवर्ड. पॅकेज कीवर्ड आपल्याला इथे लिहावा लागतो. जसे इथे आपण या इथे पॅकेज डिक्लेअर केले ऑपरेटर, आणि पॅकेज कीवर्ड हा जावाने प्रोव्हाइड केलेला आहे, तर तो आपल्याला लिहावा लागतो. Save the file as a my package and compile it. त्यानंतर इनहेरिटन्स आपण पाहिलं होतं, जावा इनहेरिटन्स, सब क्लास अँड सुपर क्लास. In Java, it is possible to inherit attributes and methods from one class to another. जावा मध्ये पॉसिबल आहे
की एका क्लासच्या प्रॉपर्टीज अँड मेथड्स आपण attributes अँड मेथड्स आपण अनदर क्लास मध्ये इनहेरिट करू शकतो. We group the inheritance concept into two categories. Subclass म्हणजे काय असतो तर चाइल्ड क्लास असतो. The class that inherits from another class. चाइल्ड क्लास काय असतो जो पॅरेंट क्लास किंवा अनदर क्लास मधून इनहेरिट झालेला असतो. आणि सुपर क्लास काय असतो जो पॅरेंट क्लास आपण म्हणतो ज्याला द क्लास being inherited from. तर ज्याच्यामधून एखादा चाइल्ड क्लास इनहेरिट झालेला असतो तो पॅरेंट क्लास असतो. आणि टू इनहेरिट फ्रॉम अ क्लास यूज द की एक्सटेंड कीवर्ड. एक्सटेंड कीवर्ड आपण यूज करून आपण तो चाइल्ड क्लास पॅरेंट क्लास मधून इनहेरिट करतो. इथे एक्झाम्पल प्रोव्हाइड केलंय व्हेकल. तर व्हेकल हे हा जो आहे पॅरेंट क्लास आहे आणि कार काय करतोय तर त्याला एक्सटेंड करतोय. इथे व्हेकल ऍट्रिब्यूट आहे ब्रँड आणि व्हेकल मेथड काय आहे तर हॉंक. ही मेथड आहे, हे ऍट्रिब्यूट आहे व्हेकल या पॅरेंट क्लासचं. आणि इथे कार ऍट्रिब्यूट कार या चाइल्ड क्लासचं पण एक ऍट्रिब्यूट प्रोव्हाइड केलंय तिथं डिक्लेअर केलंय मॉडेल नेम. आणि इथे आपण काय करतोय तर क्रिएट अ माय कार ऑब्जेक्ट. इथे कार या चाइल्ड क्लासचा माय कार ऑब्जेक्ट आपण क्रिएट केलाय आणि माय कार डॉट हॉंक तर ही कुणाची मेथड आहे तर पॅरेंट क्लासची मेथड आहे जिला आपण इथे कॉल करू शकतो. डिस्प्ले द व्हॅल्यू ऑफ द ब्रँड ऍट्रिब्यूट. ब्रँड ऍट्रिब्यूट ची जी व्हॅल्यू आहे ती आपण इथे कॉल केली आणि मॉडेल नेम पण आपण कॉल केलंय. तर इथे पॅरेंट क्लासचं ब्रँड आणि चाइल्ड क्लासचा मॉडेल नेम हे दोन्ही आपण इथं यूज करू शकतो. पण ऑब्जेक्ट कुणाचा केलाय तर चाइल्ड क्लासचा केलाय. इथे we set the brand attribute in vehicle to a protected access modifier. तर इथे प्रोटेक्टेड ऍक्सेस स्पेसिफायर आपण हे केलं होतं यूज केलं होतं. आणि प्रोटेक्टेडचा स्कोप कुठं असतो तर पॅकेज मध्ये असतो आणि सेम सेम पॅकेज मध्ये आणि डिफरंट क्लास मध्ये आपण त्याला यूज करू शकतो. प्रोटेक्टेड स्ट्रिंग ब्रँड तर ब्रँडला आपण इथे कॉल केलंय. इफ इट वॉज सेट टू प्रायव्हेट, जर प्रायव्हेट त्याला सेट केलं असतं तर द कार क्लास वुड नॉट बी एबल टू ऍक्सेस इट. तर कार क्लास त्याला ऍक्सेस करू शकलं नसतं. व्हाय अँड व्हेन टू यूज इनहेरिटन्स. कधी आणि काय यूज करायचं इनहेरिटन्स. इट इज युजफुल फॉर कोड रियुजेबिलिटी. इनहेरिटन्सचा महत्वाचा जो ऍडव्हान्टेज आहे तो कोड रियुजेबिलिटी आहे. रियूज attributes and methods of an existing class when you create a new class. तर नवीन आपल्याला जर एखाद्या ऑलरेडी क्रिएटेड क्लासेसच्या मेथड्स अँड ऍट्रिब्यूट्स जर यूज करायचे असतील तर तुम्ही त्याला इनहेरिट करू शकता दुसऱ्या क्लासमध्ये. ऑल्सो टेक अ लुक ऍट द नेक्स्ट चॅप्टर पॉलिमॉर्फिझम वगैरे. फायनल जर बनवलं आपण तर आपण त्या पॅरेंट क्लासला इनहेरिट नाही करू शकत. आपण हे पाहिलं होतं. कॅनॉट इनहेरिट फ्रॉम फायनल व्हेकल. हा असा एरर आपल्याला इथे शो केला जातो. ओके, त्यानंतर पॉलिमॉर्फिझम ही कन्सेप्ट पाहिली होती आपण. पॉलिमॉर्फिझम मीन्स मेनी फॉर्म्स and it occurs when we have many classes that are related to each other by inheritance. Like we specified in the previous chapter, inheritance lets us inherit attributes and methods from another class. Polymorphism uses those methods to perform different tasks. This allows us to perform a single action in different way. एकच ऍक्शन आपण डिफरंट वेने परफॉर्म करू शकतो.
Suppose इथे एक्झाम्पल दिले. Think of a super class called animal that has method called animal sound. Subclasses of animals could be pig, cat, dogs, birds, and they also have their own implementation of an animal sound. The pig oinks, the cat meows, etc. वगैरे. इथं ॲनिमल साऊंड ही मेथड इथे रिपीट केलेली आहे. कुठं तर ॲनिमल क्लासमध्ये आणि पिग क्लासमध्ये ॲनिमल साऊंड ही मेथड इथे रिपीट केलेली आहे. तर इथे पिग जो साऊंड करतो तो वी वी असा करतो आणि ॲनिमल साऊंड मध्ये द ॲनिमल मेक्स अ साऊंड. त्यानंतर त्या ॲनिमलला जो पॅरेंट क्लास आहे त्याला डॉगने पण एक्सटेंड केलंय आणि सेम मेथड इथे यूज केली आहे. ॲनिमल डॉग कसा काय करतो तर बाऊ वाऊ करतो. तर सेम मेथड आपण जेव्हा मल्टिपल क्लासेस मध्ये इनहेरिट करतो किंवा ओव्हरराइड करतो तेव्हा त्याला पॉलिमॉर्फिझम किंवा आपण मेथड ओव्हररायडिंग म्हणतो. तर इथे ॲनिमल क्लास आहे ज्याच्यामध्ये ॲनिमल साऊंड ही मेथड आहे. पिगने ॲनिमलला एक्सटेंड केलंय जिथे सेम मेथड आहे ॲनिमल साऊंड आणि डॉगने ॲनिमलला एक्सटेंड केले इथे पण ॲनिमल साऊंड ही मेथड आहे. बट त्याचं जे इथे या ब्लॉक मध्ये काही एक्झिक्युशन लाईन लिहिलेल्या आहेत, स्टेटमेंट लिहिलेले आहेत. तर ते डिफरंट आहेत. मेथड नेम सेम आहे बट ज्याचं जे स्टेटमेंट्स आहेत ब्लॉक स्टेटमेंट्स तर ब्लॉक कोड तो डिफरंट आहे. आणि इथे एक फोर्थ क्लास डिक्लेअर केलेला आहे ज्यामध्ये काय करतोय आपण ॲनिमल क्रिएट ॲनिमलचा ऑब्जेक्ट आपण क्रिएट केलाय, पिगचा ऑब्जेक्ट क्रिएट केलाय आणि इथे पिगचा सॉरी ॲनिमलचा रेफरन्स क्रिएट केलाय बट त्याला पिग पिग जो क्लास आहे त्याचा कन्स्ट्रक्टर कॉल करतोय आपण. त्यानंतर इथे ॲनिमलचा रेफरन्स आहे बट डॉगचा डॉग या क्लासचा कन्स्ट्रक्टर कॉल करतोय आपण. म्हणजे ज्या क्लासची आपल्याला मेथड कॉल करायची त्या ऑब्जेक्टच्या मदतीने आपण ती कॉल करतोय. हे आपण पाहिलं होतं, याला आपण डायनॅमिक बाइंडिंग म्हणतो. तर इथे 3 मेथड आपण 3 ऑब्जेक्टच्या मदतीनं कॉल केलेत. तर इथे द ॲनिमल मेक साऊंड हे पहिलं आन्सर आपल्याला भेटलंय. द पिग से बीवी सेकंड अँड इथं द डॉग से बाऊ वाऊ. तर हे तिन्ही आन्सर्स आपल्याला रिटर्न केले गेलेत. Why and when to use inheritance and polymorphism. It is useful for code reusability. Code reusability साठी आपण याचा यूज करतो. Reuse attributes and methods of an existing class when you create a new class. जेव्हा existing methods and attributes आपल्याला यूज करायचे असतील तेव्हा आपण न्यू क्लास क्रिएट करतो आणि त्याला इनहेरिट करतो. जावा इनर क्लासेस. तर आपण एका क्लासमध्ये सेकंड क्लास क्रिएट करू शकतो, इनर क्लास. इन जावा इट इज ऑल्सो पॉसिबल टू नेस्ट म्हणजे क्लास नेस्ट करू शकतो. अ क्लास विदिन अ क्लास. नेस्ट क्लास म्हणजे काय? अ क्लास विदिन अ क्लास. द पर्पज ऑफ नेस्टेड क्लासेस इज टू ग्रुप क्लासेस दॅट बिलॉंग टुगेदर. जे क्लासेस एकमेकांशी रिलेटेड असतील त्यांना आपण ग्रुप करू शकतो किंवा नेस्ट करू शकतो. which makes your code more readable and maintainable. To access the inner class, create an object of the outer class and then create an object of inner class. आधी आपल्याला outer class चा ऑब्जेक्ट क्रिएट करावा लागतो. त्यानंतर outer class dot inner class
आणि त्या इनर क्लासचा ऑब्जेक्ट आपल्याला क्रिएट करावा लागतो. तर इथे 10 आणि 50च इथे ऍडिशन केलंय. माय इनर डॉट वाय अँड माय आउटर डॉट एक्स. माय आउटरचा जो ऍट्रिब्यूट आहे तो एक्स आहे आणि माय इनरचा जो ऍट्रिब्यूट आहे व्हेरिएबल आहे ते वाय आहे. आणि इथे आपण आउटर क्लासचा ऑब्जेक्ट आधी क्रिएट केलाय आणि आउटर क्लास डॉट इनर क्लास, मग इनर क्लासचा ऑब्जेक्ट, मग आउटर आउटर क्लासचा ऑब्जेक्ट डॉट न्यू आणि इनर क्लासचा कन्स्ट्रक्टर. त्यानंतर माय आउटर डॉट एक्स आणि माय इनर डॉट वाय यांची ऍडिशन आली 15. प्रायव्हेट इनर क्लास. एखाद्या इनर क्लासला आपण प्रायव्हेट बनवू शकतो. Unlike a regular class, an inner class can be private or protected. Inner class काय असू शकतो? Private किंवा protected असू शकतो. If you don't want outside object to access the inner class, declare the class as private. जर तुम्हाला वाटत असेल की आउट क्लासचा जो ऑब्जेक्ट आहे, आउटर क्लासचा ऑब्जेक्ट, तर तुम्ही त्या इनर क्लासला प्रायव्हेट बनवू शकता. तर इथे आउटर क्लासचा ऑब्जेक्ट क्रिएट केलाय, इनर क्लासचा ऑब्जेक्ट क्रिएट केलाय आणि बट या आउटर क्लासच्या मदतीने आपण जेव्हा इनर क्लासचा ऑब्जेक्ट क्रिएट करायला जातो तेव्हा आपल्याला एक एरर शो केला जातो. आउटर क्लास डॉट इनर क्लास हॅज प्रायव्हेट ऍक्सेस इन आउटर क्लास. तर इनर क्लास प्रायव्हेट असल्यामुळं आपण इनर क्लासचा ऑब्जेक्ट नाही क्रिएट करू शकत या आउटर क्लासच्या मदतीनं. स्टॅटिक इनर क्लास. स्टॅटिक आपण इनर क्लास स्टॅटिक बनवू शकतो. Can be also static, which means that you can access it without creating an object of the outer class. तर एखादा स्टॅटिक बनवलं इनर क्लासला तर आपण काय करू शकतो, तर या आउटर क्लासच्या मदतीनं आउटर क्लासच्या ऑब्जेक्टच्या मदतीनं आपण सॉरी इथे काय केलंय, तर आउटर क्लास डॉट इनर क्लास म्हणजे आउटर क्लासचा ऑब्जेक्ट क्रिएट करण्याची गरज नाही इथं. आपण डायरेक्ट इनर क्लासच्या ऑब्जेक्टच्या मदतीनं इनर क्लासची व्हॅल्यू यूज करू शकतो. Just like static attributes and methods, a static inner class does not have access to members of the outer class. Access outer class from the inner class. आउटर क्लासला इनर क्लास मधून कसं ऍक्सेस करायचंय, तर आउटर क्लासचा ऑब्जेक्ट क्रिएट करायचंय आणि आउटर क्लासच्या मदतीनं आपण इनर क्लासचा ऑब्जेक्ट क्रिएट केलाय माय इनर आणि माय इनर डॉट माय इनर मेथड. तर ही माय इनर मेथड आहे, ती या इनर क्लासची मेथड आहे जिला आपण माय इनर डॉट माय इनर मेथड कॉल करतोय आणि त्याचं जे आउटपुट आहे एक्स. ही जी मेथड काय आहे, तर ती एक्स रिटर्न करते, म्हणजे एक्स ची व्हॅल्यू जी आहे ती रिटर्न करते. आणि तिला आपण प्रिंट करतोय. सिस्टम डॉट आउट डॉट प्रिंट एल मध्ये कॉल करून आपण त्याला प्रिंट केलंय. त्यानंतर ऍब्स्ट्रॅक्शन पाहिलं होतं आपण, ऍब्स्ट्रॅक्ट क्लासेस अँड मेथड्स. Data abstraction is the process of hiding certain detail and showing only essential information to the user. Hiding certain detail, काही डिटेल आपण इथे हाईड करतो आणि फक्त essential information आपण शो करतो end userला. Abstraction can be achieved by with either abstract classes and interfaces. Abstract keyword is a non-access modifier आहे हा. Non-access modifier आहे. आपण पाहिले होते access modifiers आणि non-access modifiers. Abstract class काय असतो? Is a restricted class that cannot be used to create object. हा ऑब्जेक्ट क्रिएट करायला यूज केला जात नाही, तो रेस्ट्रिक्ट करतो.
To access it, it must be inherited from another class. Abstract क्लासला आपण इनहेरिट करतो दुसऱ्या क्लासमध्ये आणि तिथे आपण त्याचा ऑब्जेक्ट क्रिएट करतो. Abstract मेथड काय असतात तर can only be used in an abstract class. या फक्त abstract क्लास मध्येच फक्त यूज होतो abstract मेथडचा and it does not have body. सॉरी. या abstract मेथड असतात त्यांना बॉडी नसते. The body is provided by the subclass inherited from. तर ज्या क्लासमध्ये आपण इनहेरिट करतो abstract क्लासेसना त्या सब क्लासमध्ये आपण त्यांना बॉडी प्रोव्हाइड करतो abstract मेथड्सला. तर इथे ॲनिमल नावाचा abstract क्लास आहे ज्याच्यामध्ये ॲनिमल साऊंड ही जी मेथड आहे ती abstract डिक्लेअर केलेली आहे आणि एक कंप्लीट मेथड आहे आणि एक इनकम्प्लीट मेथड आहे. तर abstract क्लासमध्ये आपण इनकम्प्लीट मेथड आणि कंप्लीट मेथड दोन्हीही प्रोव्हाइड करू शकतो. आणि ॲनिमलचं जर आपण ऑब्जेक्ट क्रिएट करायचा प्रयत्न केला तर विल जनरेट अन एरर जनरेट केलं जाईल. To access the abstract class, it must be inherited from another class. Let's convert the animal class we use in the polymorphism chapter to the abstract class. इथे extend keyword आपण पाहिला होता. तर abstract क्लासला आपल्याला abstract क्लासची जी मेथड आहे animal sound तर तिला आपल्याला बॉडी प्रोव्हाइड करायची. तर इथे हा जो ॲनिमल क्लास आहे तो abstract क्लास आहे. abstract क्लास ॲनिमल. abstract मेथड डज नॉट हॅव बॉडी. हिला बॉडी नाहीये. रेग्युलर मेथड हिला बॉडी आहे आणि इथे आपण काय करतो तर सब क्लास आहे इनहेरिट फ्रॉम ॲनिमल. हा पिग हा क्लास आहे ज्याला आपण एक्सटेंड करतोय ॲनिमल क्लास मधून आणि याच्यामध्ये पण ॲनिमल साऊंड एक मेथड आहे. तर आणि या इनकम्प्लीट मेथडला इथे बॉडी प्रोव्हाइड केली आहे या पिक क्लासमध्ये. द बॉडी ऑफ ॲनिमल साऊंड इज प्रोव्हाइडेड हिअर. तर या ॲनिमल साऊंडला इथे बॉडी प्रोव्हाइड केली आहे आणि तिथे एक स्टेटमेंट आपण इथे एक ब्लॉक प्रोव्हाइड केलाय तिला आणि इथे हा थर्ड क्लासमध्ये आपण काय करतोय तर पिग जो चाइल्ड क्लास आहे त्याचा ऑब्जेक्ट क्रिएट केलाय. क्रिएट अ पिग ऑब्जेक्ट अँड पिग डॉट ॲनिमल साऊंड अँड पिग डॉट स्लीप. तर आपण या दोन्ही मेथडला कॉल करू शकतो ॲनिमल साऊंडला अँड या पिग स्लीप मेथडला. Why and when to use abstract classes and methods? To achieve security, hide certain details and only show the important detail of an object. Abstraction can be achieved with interfaces. Abstraction आपण इंटरफेसच्या मदतीने पण अचीव करू शकतो. तर इथे आपण इंटरफेस पाहूयात. इंटरफेस काय असतं तर अनदर वे टू अचीव ॲब्स्ट्रॅक्शन इन जावा. आपण एक स्टेटमेंट पाहिलं होतं. We can achieve 0 to 100% abstraction by using Java abstraction classes आणि we can achieve 100% abstraction by using interfaces. तर another way to achieve abstraction in Java is with interfaces. Abstraction achieve करण्याचा हा एक डिफरंट वे आहे. And interface is a completely abstract class. हा काय असतो तर complete abstract class असतो that is used to group related methods with empty bodies. याच्यामध्ये रिलेटेड मेथड्स असतात ज्यांना आपण बॉडी प्रोव्हाइड करत नाही. तर इथे ॲनिमल साऊंड आहे. ॲनिमलचे जे बिहेवियर आहेत आपण बिहेवियर कशाने शो करतो तर मेथडनी शो करतो. ॲनिमल साऊंड क्रिएट करू शकतात, ॲनिमल रन करू शकतात किंवा ॲनिमल ईट करू शकतात, ॲनिमल अजून काही बिहेवियर असतात ॲनिमलचे तर ते करू शकतात. तर हा इंटरफेस आहे. इथे क्लास न यूज करता इंटरफेस हा कीवर्ड आपल्याला यूज करायचा असतो. ॲनिमल हा जो इंटरफेस आहे ज्याच्यामध्ये दोन इनकम्प्लीट मेथड आहेत डज नॉट हॅव बॉडी आणि डज नॉट हॅव बॉडी. इथे आपण कंप्लीट मेथड राईट करत नाही, फक्त इनकम्प्लीट मेथडच यूज करतो. To access the interface methods, the interface must be implemented.
काइंड लाईक इनहेरिटेड, याला काय करावं लागतं, तर आपण जसं एक्सटेंड करत होतो तसं इथे इम्प्लिमेंट कीवर्ड आपल्याला यूज करणं गरजेचं असतं. बाय अनदर क्लास विथ द इम्प्लिमेंट्स कीवर्ड इन्स्टेड ऑफ एक्सटेंड. एक्सटेंडच्या ऐवजी आपण इम्प्लिमेंट्स कीवर्ड यूज करतो आपल्याला इंटरफेसला इनहेरिट करायचं असतं तेव्हा. The body of interface method is provided by the implement class. जो इम्प्लिमेंटेशन क्लास असतो त्यानं आपण काय करतो तर बॉडी प्रोव्हाइड करतो इंटरफेसच्या इनकम्प्लीट मेथड्सला. तर इथे इंटरफेस ॲनिमल आहे ज्याच्यामध्ये दोन इनकम्प्लीट मेथड्स आहेत आणि इथे क्लास क्रिएट केलाय ज्याच्यामध्ये आपण काय करतो तर ॲनिमलला इम्प्लिमेंट्स करतोय. ॲनिमल इंटरफेसला आपण इम्प्लिमेंट्स करतोय क्लास पिग मध्ये आणि या ॲनिमल साऊंडला इथे बॉडी प्रोव्हाइड केली आहे. त्यानंतर या इनकम्प्लीट स्ट्रिप मेथडला इथे बॉडी प्रोव्हाइड केली आहे आणि इथे आपण मेन हा थर्ड क्लास आहे ज्याच्यामध्ये मेन मेथड आहे आणि आपण या पिक क्लासला ऑब्जेक्ट क्रिएट करतोय आणि त्या ऑब्जेक्टच्या मदतीने आपण ॲनिमल साऊंड अँड माय पिक डॉट स्लीप या दोन्ही मेथडला कॉल केलंय. तर like abstract classes, interface cannot be used to create object. इंटरफेसचा ऑब्जेक्ट आपण क्रिएट करू शकत नाही. It is not possible to create an animal object in the my main class. Interface method do not have a body. The body is provided by the implements class. On implementation of an interface, you must override all of its methods. तर implementation class मध्ये आपल्याला इंटरफेस मध्ये डिक्लेअर केलेल्या ऑल इनकम्प्लीट मेथड्सला ओव्हरराइड करावा लागतो आणि तिथे आपल्याला बॉडी प्रोव्हाइड करावी लागते. इंटरफेस मेथड्स आर बाय डिफॉल्ट ॲब्स्ट्रॅक्ट अँड पब्लिक. तर मी सांगितलं होतं तुम्हाला आपण इंटरफेस पाहताना डिस्कस केलं होतं की इंटरफेसच्या ज्या मेथड्स असतात त्या बाय डिफॉल्ट ॲब्स्ट्रॅक्ट असतात, जिथे आपल्याला ॲब्स्ट्रॅक्ट कीवर्ड पुट करायची गरज नाही आणि त्या आपण पब्लिकली डिक्लेअर न केल्या तरी पण त्या बाय डिफॉल्ट पब्लिक असतात. इंटरफेस ॲट्रिब्यूट्स आर बाय डिफॉल्ट पब्लिक, स्टॅटिक अँड फायनल. इंटरफेसचे जे ॲट्रिब्यूट असते इंटरफेस मध्ये समजा इथे ॲनिमल मध्ये काय एखादा ॲट्रिब्यूट आपण डिक्लेअर केलेला असता तर तो बाय डिफॉल्ट पब्लिक असतो, स्टॅटिक असतो आणि फायनल असतो. अँड इंटरफेस कॅनॉट कंटेन कन्स्ट्रक्टर. इंटरफेस मध्ये आपण कन्स्ट्रक्टर क्रिएट करू शकत नाही. ॲज इट कॅनॉट बी यूज टू क्रिएट ऑब्जेक्ट्स. म्हणजे ज्याचा आपण ऑब्जेक्ट क्रिएट करू नाही शकत त्याच्यामध्ये कन्स्ट्रक्टर पुट करून आपण काहीच अचीव नाही करू शकत, त्यामुळं कन्स्ट्रक्टर आपण तिथे क्रिएट नाही करू शकत. व्हाय अँड व्हेन टू यूज इंटरफेसेस. आपण इंटरफेसेस का आणि कधी क्रिएट करतो टू अचीव सिक्युरिटी. सिक्युरिटी अचीव करण्यासाठी आपण काय करतो तर इंटरफेसचा यूज करतो. जावा डज नॉट सपोर्ट मल्टिपल इनहेरिटन्स आणि हे पण एक ॲडव्हान्टेजेस आहे की मल्टिपल इनहेरिटन्स ही जी कन्सेप्ट आहे तिला आपण अचीव करण्यासाठी इंटरफेसचा उपयोग करतो. A class can only inherit from one super class. एखादा क्लास फक्त एखाद्या सुपर क्लास मधून इनहेरिट करतो. इट कॅन बी अचीव्ड विथ इंटरफेस. तर मल्टिपल इनहेरिटन्स हे आपण इंटरफेसच्या मदतीने अचीव करू शकतो बिकॉज द क्लास कॅन इम्प्लिमेंट मल्टिपल इंटरफेसेस. कारण का तर एक क्लास आहे जो मल्टिपल इंटरफेसेसला इम्प्लिमेंट करू शकतो. टू इम्प्लिमेंट मल्टिपल इंटरफेसेस सेपरेट विथ दे, त्यांना एका कोमानं आपल्याला सेपरेट करावं लागतं. तर इथे एक एक्झाम्पल दिलंय. फर्स्ट इंटरफेस आहे, सेकंड इंटरफेस आहे आणि डेमो क्लास मध्ये आपण काय करतो तर इम्प्लिमेंट करतोय कुणाला, फर्स्ट इंटरफेसला आणि सेकंड इंटरफेसला बाय सेपरेटिंग देम विथ कोमानं त्यांना सेपरेट करून. आय थिंक आपण
रिव्हिजन जे झालेलं आहे इथपर्यंत आपण पाहिलं होतं, इथपर्यंत आपण कंप्लीट केलं होतं. तर जावा मध्ये एक डेट क्लास आहे. Java does not have a built-in date class, but we can import java.time पॅकेज मध्ये date हा क्लास आहे. The package include many date and time classes. तर हे क्लासेस आहेत आणि त्याचं डिस्क्रिप्शन दिलं इथं. हा लोकल डेट हा एक क्लास आहे. हा काय करतो तर रिप्रेझेंट्स अ डेट, इयर, मंथ, डे याला रिप्रेझेंट करतो. डेट म्हणजे त्या डेटचा इयर, त्या डेटचा मंथ आणि तो पर्टिक्युलर डे. तर लोकल डेट हा जो क्लास आहे तो आपल्याला हा फॉर्मॅट देतो. लोकल टाइम represents a time, hour, minute, second and nanoseconds. Hour, minute, second and nanosecond हा रिप्रेझेंट करतो लोकल टाइम. लोकल डेट टाइम हा काय करतो तर इयर, मंथ, डेट, hour, minute, second and nanosecond हा सर्व आपल्याला रिटर्न करतो. डेट टाइम फॉर्मॅटर फॉर डिस्प्लेइंग अँड पार्सिंग डेट टाइम ऑब्जेक्ट. फॉर्मॅट मध्ये काय करतो आपण, आपल्याला ज्या फॉर्मॅट मध्ये डेट टाइम आणि हवर मिनिट पाहिजे असतील त्या फॉर्मॅट मध्ये आपण याला त्यांना पुट करू शकतो. तर करंट डेट जर आपल्याला पाहायची असेल तर आपण काय करू शकतो, तर लोकल डेटचा आपल्याला ऑब्जेक्ट क्रिएट करावा लागतो आणि नाव ही मेथड आपल्याला कॉल करावी लागते. तर इथे एक आपण पॅकेज क्रिएट करूयात, न्यू पॅकेज टाइम डेट या नावाचं पॅकेज मी इथे क्रिएट केलंय आणि याच्यामध्ये आपण क्लास क्रिएट करतोय. टुडे नावाचा क्लास मी इथे क्रिएट करतोय. मेन मेथड घेतली आहे. इथे आपल्याला काय करायचंय तर लोकल डेट नावाचा इथे क्लास क्रिएट म्हणजे ऑब्जेक्ट क्रिएट करायचा आहे लोकल डेटचा. इम्पोर्ट लोकल डेट जावा डॉट टाइम या पॅकेज मध्ये तो क्लास आहे आणि नाव ही मेथड आहे या क्लास मध्ये, लोकल डेट क्लास मधील नाव ही स्टॅटिक मेथड आहे लोकल डेट ज्या क्लास मध्ये आहे ती. तर ही काय करते तर ऑब्टेन द करंट डेट फ्रॉम द सिस्टीम क्लॉक. या सिस्टीमचं जे क्लॉक आहे हे जे 7.47 ही काय करते तर सिस्टीम क्लॉक मधून डिफॉल्ट टाइम झोन ही आपल्याला रिटर्न करते. जर मी या माझ्या ऑब्जेक्टला सिस्टीम डॉट आउट डॉट प्रिंटएलएन मध्ये पुट केलं तर आपल्याला जी करंट टाइम आहे ते आपल्याला इथे डिस्प्ले होईल. तर इथे 7:47 AM सकाळचं टाइम दाखवते. तर इथे जर कन्सोलवर पाहिलं आणि 8:6:23 लोकल डेट आपण घेतली आहे त्यामुळे डेट इथे शो केली गेली आहे. आणि लोकल टाइम जर आपल्याला पाहायचं असेल तर आपण काय करायचे तर लोकल टाइमचा ऑब्जेक्ट क्रिएट करायचा आहे. करंट टाइप मध्ये लोकल टाइमचा आपण ऑब्जेक्ट क्रिएट करतो. कॉपी, तर माय ओबीजे 1, माय ओबीजे 2, 1, 2 याला आपल्याला इम्पोर्ट करावं लागेल. इम्पोर्ट लोकल टाइम रन ॲट जावा ऍप्लिकेशन. तर 7:48:22 हा हवर, मिनिट अँड सेकंड्स ही डेट जी लोकल डेटने आपल्याला रिटर्न केली. त्यानंतर डिस्प्ले करंट डेट अँड टाइम आपल्याला एकाच याच्यामध्ये डेट पण घ्यायची आणि टाइम पण घ्यायचा आहे. तर आपण लोकल डेट टाइम हा क्लास इथं क्रिएट करायचा आहे.
त्या क्लासचा ऑब्जेक्ट आपण इथे क्रिएट करायचा आहे. लोकल डेट टाइम ज्याला आपण इम्पोर्ट करणार जावा डॉट टाइम पॅकेज मधून. इथे आपण 3 म्हणूयात. 3 इथे 3 सेव्ह रन ॲज जावा ऍप्लिकेशन. इथे आपल्याला डेट दिली आहे 8/6/2023. त्यानंतर इथे टाइम दिला आहे 07 टी फॉर टाइम 07:49 मिनिट अँड 14 सेकंद. ओके, इथे पण सेकंद आणि हे सेकंद पण सेम आहेत त्यामुळं. त्यानंतर फॉर्मॅटिंग डेट अँड टाइम. डेटला आणि टाइमला फॉर्मॅट कसं करायचं, तर ऑफ पॅटर्न ही जी मेथड आहे, ऑफ पॅटर्न ही मेथड काय करते, सेम पॅकेज फॉर्मॅट टू फॉर्मॅट अँड पार्स डेट टाइम ऑब्जेक्ट. आपण तिला यूज करून फॉर्मॅट करू शकतो. इथे आपण फॉर्मॅट प्रोव्हाइड करायचं आहे. डेट टाइम फॉर्मॅटर हा जो क्लास आहे त्याच्यामध्ये आपण काय करतो, तर ऑफ पॅटर्न ही मेथड कॉल करून ज्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला समजा मला हे पहिल्यांदा पाहिजे किंवा डेट मला नंतर पाहिजे, तर आपण त्या पद्धतीनं त्याला फॉर्मॅट करू शकतो. तर लोकल डेट टाइमचा ऑब्जेक्ट आपण क्रिएट केलायच आहे. फक्त आपल्याला काय करावं लागतं, तर हा क्लास आपल्याला इथे यूज करावा लागतो. कॉपी डेट टाइम फॉर्मॅटर हा क्लासला इम्पोर्ट करायचे जावा डॉट टाइम डॉट फॉर्मॅटर मधून. समजा आपण काय करू, तर त्याला मी कट करून इथे पुट करतो. या फॉर्मॅट मध्ये पाहिजे आपल्याला. हावर्स पाहिजे आधी, नंतर मिनिट्स, नंतर सेकंड, नंतर त्या दिवसाचा डे, त्या दिवसाची डेट, त्या दिवसाचा मंथ आणि त्या दिवसाचा इयर. तर या फॉर्मॅट मध्ये मला हे पाहिजे, आउटपुट पाहिजे. तर ओके, याला आपण प्रिंट नाही केलं त्यामुळे कन्सोल वर नाही पाहू शकणार. तर इथे सिसो मध्ये आपण काय करायचं, कॉपी पेस्ट आणि माय फॉर्मॅट ऑब्जेक्टला आपण इथे put करायचं. Okay. Something went wrong. तर ओके, इथं फॉर्मॅट ही जी मेथड आहे ती आपण कॉल नाही केली. माय डेट ऑब्जेक्ट, माय डेट ऑब्जेक्टला आपण आपल्याला फॉर्मॅट करायचंय आणि तिला आपण कुठला हे पास करणार, तर माय फॉर्मॅट ऑब्जेक्ट हा हा जो ऑब्जेक्ट आहे तो आपण इथे पास करणार. ओके, कॉपी करतोय मी. माय डेट ऑब्जेक्ट जो कशाचा ऑब्जेक्ट आहे, तर डेटचा ऑब्जेक्ट आहे. कॉपी करतोय. डेट कुठे आहे आपली, तर ही इथं आहे आणि इथे. त्यानंतर माय फॉर्मॅट ऑब्जेक्टला आपण काय केले, तर फॉर्मॅट मध्ये पुट केले जो ज्याचा फॉर्मॅट आहे HMMSSDDUMMYY. तर हा फॉर्मॅट मध्ये मला काय करायचे, तर या डेट ऑब्जेक्टला फॉर्मॅट करायचे. ही जी माय डेट ऑब्जेक्ट आहे हिला मला फॉर्मॅट करायचे. आणि ही जी फॉर्मॅट मेथड आहे ती स्ट्रिंग टाईपचा डेटा रिटर्न करते, स्ट्रिंग. त्यामुळे आपण इथं स्ट्रिंग आणि एका स्ट्रिंग टाईपच्या व्हेरिएबल मध्ये त्याला स्टोअर केलंय. आफ्टर फॉर्मॅटिंग, फॉर्मॅटिंग नंतर आपल्याला फॉर्मॅट मध्ये योग्य फॉर्मॅट मध्ये आपल्याला जे पाहिजे त्या फॉर्मॅट मध्ये आपल्याला डेटा रिटर्न केला जाईल. बट इथे एक्सेप्शन थ्रो केले गेले. Hours of day unsupported field 21 नंबरच्या लाईनला.
ऑफ पॅटर्न मध्ये आपण फॉर्मॅट पाहतो, कुठले कुठले फॉर्मॅट आहेत. ओके, इथे फॉर्मॅट आहे इयर, मंथ अँड डेट, टाइम मीन्स hour, minute and 30 second, hour, minute and second, year, 12 and 3. तर आय थिंक सो इथे हा जो फॉर्मॅट आपण लिहिलाय, तर हा फॉर्मॅट इथे प्रेझेंट नसणार आहे. इथे आपण काय करू, तर याला आपण ज्या प्रकारे होतं त्याच प्रकारे ठेवू. बट काय करायचे, तर इथे एच मला इथे मला हवर पाहिजेत सेकंड नंबरला, आणि जे मिनिट आहेत मला ते पहिल्या नंबरला पाहिजेत. ओके, मंथ मला स्टार्टिंगला पाहिजे आणि डेट मला सेकंड या फॉर्मॅट मध्ये पाहिजे. रन एज जावा ऍप्लिकेशन, मिनिट ऑफ hours, अनसपोर्टेड फील्ड, मिनिट ऑफ hours. तर ठीक आहे, इथे याला आपण परत हे करायचे, पुट करू माय पॅटर्न मध्ये इथे दोन पॅटर्न आहेत, स्ट्रिंग पॅटर्न आणि डेट टाइम फॉर्मॅटर. तर पहिला पॅटर्न आपण घेऊ, हे आपण त्याच्यामध्ये एच एम एम अँड एस सेकंड साठी एस. तर हवर, मिनिट अँड सेकंड मध्ये डेट आहे, त्याच्यामुळे आपण इथे सपोर्ट नाही करणार. तर लोकल डेट टाइमला आपल्याला इथे पास करावं लागेल. इथे ही गडबड आहे, तर हिला आपल्याला इथे पास करावं लागेल. डेट ऑब्जेक्टला, माय डेट ऑब्जेक्टला नाही, तर आपल्याला लोकल डेट टाइमला फॉर्मॅट करायचे. आपला जो हे होता फॉर्मॅट बरोबरच होता, मंथ, डेट आणि इयर, मिनिट, हवर अँड सेकंड. बट आपण फक्त डेटला, लोकल डेटला फॉर्मॅट करत होतो. बट आपल्याला लोकल डेट टाइम, कारण आपण इथं डेट पण यूज करतोय आणि टाइम पण यूज करतोय, त्यामुळं तो हे घेत नव्हता. तर माय ऑब्जेक्ट 3 आहे, त्याला आपण इथं पास करायचे. इथे इथे काहीतरी गडबड होते. आपण वन बाय वन डेट टाइम फॉर्मॅटर जो क्लास आहे, त्यामध्ये डेट अँड टाइम दोन्हीला पण आपण फॉर्मॅट करू शकतो, डेट टाइमला. आणि माय ऑब्जेक्ट 3 जो आहे, लोकल डेट टाइमचा ऑब्जेक्ट आहे. मिनिट ऑफ आवर्स सपोर्ट नाही करत आहे, मिनिट ऑफ आवर्स सपोर्ट नाही करत आहे.
इथे यम यम असं काही आहे का? नाही. hour of day, hours of day, हे सपोर्ट नाही करायचे. एच एच clock hour of AM PM. हे आपण सर्च करू गुगलला. एच एच एम एम एस एस डेट फॉर्मॅट इन जावा. तर ओके, इथे डेट मंथ इयर hour एस एस या फॉर्मॅट मध्ये आपल्याला ते पुट करायचं आहे. MMDD YYY pattern and result. आणि किंवा हा फॉर्मॅट घेऊ शकतो आपण. ओके, ठीक आहे. हे आपण उद्या पाहू. इथे काहीतरी गडबड होते डेट टाइम फॉर्मॅट मध्ये. तर याला आपण उद्या सकाळी सॉल्व्ह करू. हे तर समजलं असेल तुम्हाला, लोकल डेट, लोकल टाइम आणि लोकल डेट टाइमचा आपण कसं यूज करतो. तर याला आपण कमेंट करू आणि जे फायनल आउटपुट आहे आपलं ते आहे डेट टाइम अँड डेट टाइम फॉर्मॅट. ठीक आहे. थांबूयात आज आपण इथे. उद्या आपण कंटिन्यू करू. उद्या आपण कलेक्शन टॉपिक सुरुवात करू, नाहीतर मग एक्सेप्शन हँडलिंग पाहू. ठीक आहे. थँक्यू ऑल. थँक्स फॉर जॉईनिंग. हॅव अ गुड डे. बाय.